Good morning student. In last lecture we learn about the degree of price discrimination. In today's lecture we learn about the price discrimination when it is possible. Price discrimination is a possible under the following conditions. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला प्राइस डिस्क्रिमिनेशन्स कधी होऊ शकतं म्हणजे आपण एखादी फर्म किंवा एखादा सेलर आहे तर प्राइस डिस्क्रिमिनेशन कधी कधी करू शकतो तर त्याच्यासाठी वेगवेगळे कंडिशन्स आपल्याला या ठिकाणी दिले आहेत. मग त्या कंडिशन्स काय काय आहेत ते आपण आता पाहणार आहोत. So the first is monopoly market structure should prevail for the practice of price discrimination. In a perfect competition, it is not possible to follow the price discriminations as all the units are homogeneous. The buyer and the seller have a perfect knowledge about the market and there is a single price prevailing in the market. In a monopolistic competition and oligopoly, close substitutes are available, hence there is no scope for price discrimination. Monopoly market provides the considerable scope for the price discrimination. त्या ठिकाणी फर्स्ट कंडिशन आपल्याला दिली आहे ती म्हणजेच मोनोपोली मार्केट स्ट्रक्चर असेल त्याच वेळेला आपण त्या ठिकाणी फक्त प्राइस डिस्क्रिमिनेशन करू शकतो. म्हणजेच एखादी फर्म ही त्या ठिकाणी मोनोपोली मार्केटमध्ये असेल किंवा एखादा सेलर जो आहे तो मोनोपोली मार्केटमध्ये जर वर्क करत असेल तरच फक्त त्या ठिकाणी आपल्याला प्राइस डिस्क्रिमिनेशन करताना दिसून येतो. कारण इतर मार्केटचा विचार केला तर आपल्याला त्या ठिकाणी प्राइस डिस्क्रिमिनेशन करणं पॉसिबल दिसत नाही. कारण आपण परफेक्ट कॉम्पिटिशनचा विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की त्या ठिकाणी आपण प्राइस डिस्क्रिमिनेशन करू शकत नाही. कारण परफेक्ट कॉम्पिटिशनमधला जो काही बायर किंवा सेलर असेल त्यांना प्रोडक्टबद्दल पूर्णपणे नॉलेज असतं, परफेक्ट नॉलेज त्या प्रोडक्टबद्दल असतं. त्याचबरोबर प्रत्येक युनिट हे त्या ठिकाणी होमोजिनियस असलेलं दिसून येतं. त्यामुळे परफेक्ट कॉम्पिटिशनमध्ये आपण त्या ठिकाणी प्राइस डिस्क्रिमिनेशन हे करू शकत नाही. त्याचबरोबर मोनोपोली कॉम्पिटिशन असेल किंवा ओलिगोपोली मार्केट असेल त्या ठिकाणी आपण विचार केला तर आपल्याला त्या ठिकाणी लक्षात येईल की प्रत्येक प्रोडक्ट हा त्या ठिकाणी क्लोज सबस्टिट्यूट एकमेकाला अवेलेबल असलेला दिसून येतो. त्यामुळे त्या ठिकाणी देखील आपण त्या ठिकाणी प्राइस डिस्क्रिमिनेशन करू शकत नाही. जर त्या ठिकाणी आपण प्राइस डिस्क्रिमिनेशन करण्याचा प्रयत्न केला तर आपले कस्टमर जे आहेत ते लूज होण्याची शक्यता असते. त्यामुळे फक्त आणि फक्त मोनोपोली मार्केट स्ट्रक्चरमध्येच आपण त्या ठिकाणी प्राइस डिस्क्रिमिनेशन हे करू शकतो. ही अशा पद्धतीची पहिली कंडिशन आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. नेक्स्ट इज देअर इज अ नो पॉसिबिलिटी ऑफ रिसेल. That is, it should not be possible for the buyer in the dearer market to go and buy the commodity from the cheaper market. For example, the government gives subsidized food grain to the poor people. If the rich people pretend to the poor and buy the subsidized food grain, then the price discriminations will break down. Thus, to practice the price discriminations, neither the unit of the commodity nor the consumers can be transferred from the one market to another. Thus, the monopolist can easily practice price discriminations if he can keep the market quite separate. नेक्स्ट आपल्याला कंडिशन दिली आहे म्हणजेच देअर इज अ नो पॉसिबिलिटी ऑफ रिसेल. म्हणजेच त्या ठिकाणी आपण ज्या वेळेला आपण प्राइस डिस्क्रिमिनेशन करत असतो त्यावेळेला त्या ठिकाणी आपल्याला एखाद्या प्रोडक्टचं रिसेल करणं ही त्या ठिकाणी पॉसिबल असलेलं दिसून येत नाही. त्याचबरोबर बायर जो आहे तो इतर मार्केटमधून त्या ठिकाणी प्रोडक्ट खरेदी करून येत नसेल म्हणजेच त्या ठिकाणी बायर जो आहे तो एखाद्या इतर मार्केटमध्ये जाऊन चिपर मार्केटमध्ये जाऊन त्या ठिकाणी प्रोडक्ट जर खरेदी करून येत नसेल तरच आपण त्या ठिकाणी आपण प्राइस डिस्क्रिमिनेशन हे करू शकतो. परंतु जर समजा बायर हा त्या ठिकाणी डिअर मार्केटमध्ये जाऊन किंवा चिपर मार्केटमध्ये जाऊन जर त्या ठिकाणी कमोडिटी सेल करत असेल बाय करत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला प्राइस डिस्क्रिमिनेशन करणं पॉसिबल नसतं. म्हणजेच फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर गव्हर्नमेंट हे त्या ठिकाणी आपल्याला पुअर पीपलला त्या ठिकाणी सबसिडाइज फूड ग्रेन आपल्याला प्रोव्हाइड करताना दिसून येतं. आणि जर समजा त्या ठिकाणी रिच पीपल देखील त्या ठिकाणी पुअर पीपल आहे असं सांगून म्हणजेच आम्ही गरीब आहोत असं सांगून गव्हर्नमेंटकडून जी काही सबसिडाइज फूड ग्रेन मिळत असतात ती जर खरेदी करत असतील तर अशा वेळेला त्या ठिकाणी आपल्याला प्राइस डिस्क्रिमिनेशन आहे ते मार्केटमध्ये आपल्याला ब्रेकडाऊन झालेलं दिसून येतं. म्हणजेच आपल्याला लक्षात येईल की जर आपल्याला ठिकाणी प्राइस डिस्क्रिमिनेशन करायचं असेल तर एकतर ती कमोडिटी आहे किंवा आपला कन्झ्युमर जो आहे तो ट्रान्सफर होत नाही. म्हणजेच एका मार्केटमधून दुसऱ्या मार्केटमध्ये जर कन्झ्युमर किंवा आपलं जे काही प्रोडक्ट आहे ते जर ट्रान्सफर होत नसेल तरच आपण त्या ठिकाणी आपण प्राइस डिस्क्रिमिनेशन हे करू शकतो. म्हणजेच आपण त्या ठिकाणी मोनोपोली मार्केटचा विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की फक्त मोनोपोली मार्केटमध्ये आपण त्या ठिकाणी अशा पद्धतीने प्राइस डिस्क्रिमिनेशन करू शकतो. जर समजा त्या ठिकाणी मोनोपोलिस्ट फर्म जी आहे तिने जर आपलं मार्केट जे आहे ते काही प्रमाणात सेपरेट जर केलं इतर मार्केटपेक्षा तरच त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी प्राइस डिस्क्रिमिनेशन हे करू शकतो. म्हणजेच जर समजा थोडक्यात कन्झ्युमर हा जर त्या ठिकाणी किंवा आपलं प्रोडक्ट जे आहे ते इतर मार्केटमध्ये अवेलेबल नसेल किंवा इतर मार्केटमध्ये ट्रान्सफर होत नसेल किंवा आपला कन्झ्युमर जो आहे तो इतर मार्केटमधून त्या ठिकाणी प्रोडक्ट खरेदी करू शकत नसेल तरच त्या ठिकाणी आपण प्राइस डिस्क्रिमिनेशन हे करू शकतो. नेक्स्ट इज इट शुड बी पॉसिबल टू डिवाइड द मार्केट इन टू द व्हेरियस सब मार्केट. म्हणजेच आपण प्राइस डिस्क्रिमिनेशन्स करत असताना आपलं मार्केट जे आहे ते आपण वेगळ्या मार्केट सब मार्केटमध्ये आपण डिवाइड करू शकतो. अशा प्रकारची कंडिशन आपल्याला ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे जर आपल्याला समजा प्रत्येक मार्केट सब मार्केटमध्ये प्राइस वेगवेगळी द्यायची असेल तर आपण जे टोटल मार्केट आहे त्याच्या सब मार्केटमध्ये आपण डिवायडेशन करून त्यानुसार आपण त्या ठिकाणी प्रोडक्टचं सप्लाय करून त्या ठिकाणी प्राइस डिस्क्रिमिनेशन्स करू शकतो. म्हणजे प्रत्येक सब मार्केटसाठी प्राइस ही वेगवेगळी देऊन त्या ठिकाणी आपण कमोडिटी ही सेल करू शकतो. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपण प्राइस डिस्क्रिमिनेशन हे मार्केटचं सब मार्केटमध्ये डिवायडेशन करून आपण त्या ठिकाणी करू शकतो. Next is, if the monopolist can bring out the some product differentiations like a changing in the packaging style, improve the quality,
promoting after the sale service, etc., then the price discriminations can be easily practiced. म्हणजे जर समजा मोनोपोली जो आहे किंवा त्या ठिकाणी प्राईस डिस्क्रिमिनेशन करणारी जी काही फर्म आहे तिने जर त्या ठिकाणी आपल्या प्रोडक्टमध्ये काही प्रमाणात त्या ठिकाणी डिफरन्स केले, म्हणजे त्या ठिकाणी पॅकेजिंग स्टाईलमध्ये काही चेंज केले, त्याचबरोबर प्रोडक्टची क्वालिटी आहे त्याच्यामध्ये जर काही इम्प्रूव्हमेंट केले किंवा आपली आफ्टर सेल सर्व्हिस आहे त्याच्यामध्ये काही आपल्याला प्रमोशन केलं तर त्या ठिकाणी आपल्याला प्राईस डिस्क्रिमिनेशन करणं हे इझिली आपल्याला पॉसिबल असलेलं दिसून येतं. म्हणजे जर समजा आपल्या ठिकाणी प्राईस डिस्क्रिमिनेशन करायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला प्रोडक्टमध्ये काही प्रमाणात डिफरन्सिएशन करणं गरजेचं असतं. मग त्या ठिकाणी पॅकेजिंग स्टाईल असेल, त्याचबरोबर प्रोडक्टची क्वालिटी आहे त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करणं असेल, त्याचबरोबर आफ्टर सेल सर्व्हिस असेल ही योग्यरित्या प्रोव्हाइड करणं असेल, यासारख्या जर आपण गोष्टी त्या ठिकाणी प्रोव्हाइड करत असू तर आपल्या ठिकाणी प्राईस डिस्क्रिमिनेशन्स करणं हे इझिली पॉसिबल असलेलं दिसून येतं. नेक्स्ट इज बायर इल्युशन्स ऑल्सो हेल्प द मोनोपोलिस्ट टू अडॉप्ट द प्राईस डिस्क्रिमिनेशन. समटाइम्स द बायर हॅव अ रॉंग कन्सेप्शन्स दॅट द हायर द प्राईस द बेटर द क्वालिटी. दिस मिसकन्सेप्शन्स कॅन बी एक्सप्लॉयटेड बाय द मोनोपोलिस्ट. म्हणजे त्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला दिले की म्हणजेच बायर इल्युजन्सच्या माध्यमातून देखील आपल्याला प्राईस डिस्क्रिमिनेशन्स करायला मदत होताना दिसून येते. म्हणजेच बायरचे जे काही परसेप्शन्स असतील किंवा बायरची जी काही मतं असतील, म्हणजेच एखादा खरेदी करणारा जो कोणी कस्टमर असेल त्याची जे काही परसेप्शन असेल त्याच्यानुसार देखील आपल्या ठिकाणी मोनोपोलिस्टला ठिकाणी प्राईस डिस्क्रिमिनेशन करायला मदत होताना दिसून येते. म्हणजेच आपल्याला माहिती आहे की प्रत्येक बायरचं त्या ठिकाणी एक मत असतं की आपल्याला बेटर क्वालिटी जर खरेदी करायची असेल तर आपल्याला हायर प्राईस ही चार्ज करावी लागते किंवा ज्या प्रोडक्टची प्राईस ही जास्त असते त्याची क्वालिटी ही चांगली असते. अशा प्रकारचं परसेप्शन किंवा कॉन्सेप्शन हे प्रत्येक बायरच्या मनात आपल्याला असलेलं दिसून येतं. परंतु अशा प्रकारच्या मिसकॉन्सेप्शनचाच फायदा घेऊन त्या ठिकाणी मोनोपोली जे आहेत ते आपल्याला प्रोडक्टची प्राईस त्या ठिकाणी वाढवून त्या ठिकाणी प्राईस डिस्क्रिमिनेशन आपल्याला करताना दिसून येतात. म्हणजेच थोडक्यात जे काही बायरचे परसेप्शन असतील किंवा बायरचे जे काही कॉन्सेप्शन असतील, मिसकॉन्सेप्शन्स असतील, म्हणजे चुकीचे जे काही त्या ठिकाणी परसेप्शन असतील त्याचा फायदा घेऊन मोनोपोलिस्ट आपल्या ठिकाणी प्राईस डिस्क्रिमिनेशन्स करताना दिसून येतात. म्हणजेच बायरच्या मनात त्या ठिकाणी आपल्याला माहितीच आहे की काही बायर्सच्या मनात त्या परसेप्शन असतं की ज्या प्रमाणात आपण प्राईस चार्ज करू त्या प्रमाणात आपल्याला चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट त्या ठिकाणी अवेलेबल असणार आहे किंवा एखाद्या प्रोडक्टची जर प्राईस जास्त असेल म्हणजे त्याची क्वालिटी ही चांगली असणार आहे. अशा प्रकारचे मिसपरसेप्शन्स किंवा मिसकॉन्सेप्शन्स त्या ठिकाणी आपल्याला असलेला दिसून येतं. त्याचाच फायदा घेऊन मोनोपोलिस्ट जे आहेत ते आपल्याला प्राईस डिस्क्रिमिनेशन्स हे मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात करताना दिसून येतात. Next is sometimes buyer have a let go attitude. The slight rise in the price does not bother them and this enable the monopolist to endorse the price discrimination. नेक्स्ट आपल्याला दिले ते म्हणजेच काही बायर्सला त्या ठिकाणी काही वेळेला त्या ठिकाणी लेट गो ॲटिट्यूड हा त्या ठिकाणी आपल्याला असलेला दिसून येतो. म्हणजेच एखादी गोष्ट घडल्याच्या नंतर ती जाऊ दे अशा म्हणण्याचा काही बायर्सकडे ॲटिट्यूड आपल्याला असलेला दिसून येतो. मग अशा प्रकारचे जे काही बायर्स असतील त्यांच्यावरती जे काही एखाद्या प्रोडक्टची प्राईस जर स्लाइटली त्या ठिकाणी वाढवली तर त्याचा कोणताही इफेक्ट हा त्यांच्यावरती झालेला दिसून येत नाही. म्हणजेच एखाद्या प्रोडक्टसाठी जर प्राईस त्या ठिकाणी वाढवली असेल, अगदी स्लाइटली प्राईस त्या ठिकाणी वाढवली असेल, अगदी 5-10 रुपये आपण त्या ठिकाणी प्राईस वाढली असेल तर त्याचा त्या ठिकाणी मोठा इश्यू न करता ते आपल्याला इझिली प्राईस चार्ज करताना दिसून येतात. याचाच फायदा घेऊन मोनोपोलीज जे आहेत आपल्याला प्राईस डिस्क्रिमिनेशन हे करताना दिसून येतात. म्हणजेच त्या ठिकाणी काही कस्टमर जे आहेत किंवा काही बायर्स आहेत त्यांचा ॲटिट्यूडच असा असतो की एखाद्या प्रोडक्टसाठी जर प्राईस अगदी कमी प्रमाणात चार्ज झाली तर ते त्याचा मोठा इश्यू न करता अगदी जाऊ दे म्हणून त्या ठिकाणी आपल्याला लेट गो ॲटिट्यूडच्या माध्यमातून ते आपल्याला प्राईस हे त्या ठिकाणी पे करताना दिसून येतात. याच गोष्टीचा फायदा घेऊन मोनोपोलीज जे आहेत किंवा सेलर जो आहे त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात प्राईस डिस्क्रिमिनेशन्स हे करताना दिसून येतात व त्याच्या माध्यमातून प्रत्येक प्रोडक्टसाठी हायर प्राईस ही चार्ज करताना दिसून येतात. Next is legal sanctions provided by the government help the monopolist to adopt the price discriminations. As per the legal provisions, the consumers can segregate into the different group and each group can be चार्ज डिफरंट प्राईस. म्हणजे त्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला दिले ते म्हणजेच गव्हर्नमेंटच्या माध्यमातून लिगल सँक्शन त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलं जातं व त्याच्या माध्यमातून आपल्याला मोनोपोलिस्टला त्या ठिकाणी प्राईस डिस्क्रिमिनेशन्स ॲडॉप्ट करायला मदत होताना दिसून येते. मग लिगल सँक्शनमध्ये काय केलं जातं तर त्या ठिकाणी कन्झ्युमर जे आहेत त्या ठिकाणी आपल्याला वेगळ्या ग्रुपमध्ये त्या ठिकाणी सॅग्रिगेट केले जातात. म्हणजे कन्झ्युमरच्या ठिकाणी वेगवेगळे ग्रुप हे त्या ठिकाणी डिफरंट ग्रुप हे तयार केले जातात व त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रोडक्ट हा सेल केला जातो. आणि मग अशा वेळेला ज्या वेळेला ग्रुपमध्ये प्रोडक्ट सेल केलं जातं त्यावेळी प्रत्येक ग्रुपसाठी प्राईस ही डिफरंट चार्ज केलेली आपल्याला दिसून येते. म्हणजेच अशा पद्धतीचे जे काही लिगल सँक्शन त्या ठिकाणी गव्हर्नमेंटच्या माध्यमातून प्रोव्हाइड केलं जातं त्यामध्ये कस्टमरचे जे काही डिवायडेशन केलं जातं त्याच्या माध्यमातून आपल्याला मोनोपोलीज जे आहेत त्या ठिकाणी आपल्याला प्राईस डिस्क्रिमिनेशन्स मोठ्या प्रमाणात करताना दिसून येतात. अशा प्रकारचे गव्हर्नमेंटच्या माध्यमातून जे काही लिगल सँक्शन होतं त्याचा फायदा घेऊन देखील मोनोपोलिस्ट आपल्याला प्राईस डिस्क्रिमिनेशन्स हे करताना दिसून येतात. Next is sometimes consumers are not aware of policy of the price discriminations followed by the monopolist. This ignorance of the consumers helps the monopolist to charge a different price. म्हणजेच काही वेळेला काय होतं तर जी काही सेलरची किंवा मोनोपोलीची जी काही प्राईस डिस्क्रिमिनेशन्स पॉलिसी आहे
त्याविषयी कन्झ्युमर्स हा त्या ठिकाणी अवेअर असलेला आपल्याला दिसून येत नाही व अशा प्रकारचे जे काही इग्नोरन्स आहे त्याच्या माध्यमातून देखील त्याचा फायदा घेऊन देखील मोनोपोलिस्टच्या त्या ठिकाणी आपल्याला प्राईस डिस्क्रिमिनेशन्स करताना दिसून येतात. म्हणजेच थोडक्यात जे काही मोनोपोलिस्टच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्राईस डिस्क्रिमिनेशन्स केलं जातं त्याची जी काही पॉलिसी असेल त्याच्याविषयीची इन्फॉर्मेशन ही ठिकाणी आपल्याला काही वेळेला कस्टमरला असलेली दिसून येत नाही आणि त्याच्या माध्यमातून जे काही प्राईस डिस्क्रिमिनेशन्स केलं जातं ते आपल्याला कन्झ्युमरच्या माध्यमातून इग्नोर केलेलं दिसून येतं. अशा प्रकारचे जे काही इग्नोरन्स आहेत त्याचाच फायदा घेऊन मोनोपोली जे आहेत आपल्याला ठिकाणी डिफरंट प्राईस ही त्या ठिकाणी चार्ज करताना दिसून येतात व त्याच्या माध्यमातून आपल्याला प्राईस डिस्क्रिमिनेशन्स हे करताना दिसून येतात. नेक्स्ट इज सर्टन सर्व्हिस आर नॉन ट्रान्सफरेबल. फॉर एक्झाम्पल द सर्व्हिस ऑफ डॉक्टर, टीचर, प्रोफेशनल लाईक CA एक्सेट्रा आर नॉन ट्रान्सफरेबल. They generally practice the price discrimination. They charge a lower price from the poor people and a higher price from the richer people. A poor person cannot avail of the service provided to the richer section. This non-transferability helps the monopolist to charge a different price. नेक्स्ट कंडिशन दिली आहे ते म्हणजेच काही वेळेला आपल्याला काही सर्व्हिस ह्या ठिकाणी आपले नॉन ट्रान्सफरेबल असलेल्या दिसून येतात. मग त्या ठिकाणी डॉक्टरकडून प्रोव्हाइड केलेली सर्व्हिसेस असेल किंवा टीचर्स असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे प्रोफेशनल लाईक CA यासारखे प्रोफेशनल असतील त्यांच्याकडून जी काही सर्व्हिस प्रोव्हाइड केली जाते ती आपल्याला नॉन ट्रान्सफरेबल असलेली दिसून येते. म्हणजेच ती त्यांच्याकडून सर्व्हिस ही त्या ठिकाणी दुसऱ्या व्यक्तीकडे ट्रान्सफर होत नाही. मग अशा व्यक्ती आपल्याला जनरली त्या ठिकाणी आपल्याला प्राईस डिस्क्रिमिनेशन्स हे मोठ्या प्रमाणात करताना दिसून येतात. अशा प्रकारचे प्रोफेशनलिस्ट असतील ते आपल्याला प्राईस डिस्क्रिमिनेशन्स कशा पद्धतीने करतात तर त्या ठिकाणी पुअर पीपल असतील तर त्यांच्याकडून आपल्याला कमी प्रमाणात प्राईस ही चार्ज केली जाते अँड जर रिच पीपल असेल तर त्यांच्याकडून आपल्याला हाय प्राईस ही चार्ज केली जाते. म्हणजे जर समजा एखादी व्यक्ती त्या ठिकाणी गरीब व्यक्ती जर त्या ठिकाणी प्रोफेशनलिस्टकडे काही डॉक्टरकडे जर गेली समजा तर डॉक्टर हा त्याच्याकडून कमी प्रमाणात प्राईस ही चार्ज करताना आपल्याला दिसून येतो. आणि जर समजा एखादा श्रीमंत व्यक्ती जर त्या डॉक्टरकडे गेला तर आपल्याला त्या ठिकाणी हाय प्राईस ही चार्ज करताना दिसून येतात. तर काही वेळेला काय केलं जातं तर रिच पीपलला दिली जाणारी जी काही सर्व्हिसेस आहे ती आपल्याला पुअर पीपलला दिली जात नाही. अशा प्रकारे देखील त्या ठिकाणी प्राईस डिस्क्रिमिनेशन्स हे केलेलं आपल्याला दिसून येतं. मग अशा प्रकारची सर्व्हिसची जी काही नॉन ट्रान्सफरेबिलिटी आहे त्याच्या माध्यमातून देखील आपल्याला मोनोपोली जे आहे ते आपल्याला प्राईस डिस्क्रिमिनेशन्स हे करताना दिसून येतात. म्हणजेच त्या ठिकाणी काही सर्व्हिसची जी काही नॉन ट्रान्सफरेबिलिटी हे फीचर आहे त्याच्या माध्यमातून त्याचा फायदा घेऊन देखील मोनोपोलिस्ट हे आपल्याला ठिकाणी प्राईस डिस्क्रिमिनेशन्स हे मोठ्या प्रमाणात करताना दिसून येतात. Next is when the markets are separated by the long distance and when there is a tariff barrier, it possible to adopt a price discrimination. In the case of foreign trade, it is possible to have a price discriminations when the monopolists charge a lower price in the foreign market and a higher price in domestic market. There is a said to be price discrimination and this types is known as dumping. म्हणजे त्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला कंडिशन दिली आहे ती म्हणजे जर त्या ठिकाणी मार्केट हे त्या ठिकाणी लॉंग डिस्टन्सने सेपरेट केले असेल म्हणजे दोन मार्केटमधला डिस्टन्स हा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असेल त्याचबरोबर दोन मार्केट हे त्या ठिकाणी टेरिफ बॅरियरमुळे त्या ठिकाणी सेपरेट केली असतील तर त्या ठिकाणी आपल्याला प्राईस डिस्क्रिमिनेशन्स करणं अगदी इझिली पॉसिबल असलेलं दिसून येतं. म्हणजे जर समजा त्या ठिकाणी फॉरेन ट्रेडचा आपण विचार केला तर आपल्या ठिकाणी प्राईस डिस्क्रिमिनेशन्स करणं अगदी इझिली पॉसिबल असलेलं दिसून येतं. मग त्या ठिकाणी मोनोपोलिस्ट काय करतात तर फॉरेन मार्केटमध्ये आपल्याला प्रोडक्टची प्राईस आहे ती आपल्याला लोअर प्राईसमध्ये प्रोडक्ट हे सेल करताना दिसून येतात आणि डोमेस्टिक मार्केटमध्ये तेच प्रोडक्ट हे आपल्याला हायर प्राईसमध्ये सेल करताना दिसून येतात. अशा पद्धतीने दोन मार्केट ही जर त्या ठिकाणी आपल्याला लॉंग डिस्टन्सने डिवाइड केली असतील किंवा सेपरेट झाली असतील किंवा टेरिफ बॅरियरने त्या ठिकाणी सेपरेट झाली असतील तर त्या ठिकाणी आपल्याला प्राईस डिस्क्रिमिनेशन्स करणं हे अगदी इझिली पॉसिबल असलेलं दिसून येतं. तर आपण फॉरेन मार्केटचा त्या ठिकाणी ट्रेडचा विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की त्या ठिकाणी मोनोपोली जे आहे ते आपल्याला फॉरेन मार्केटमध्ये लोअर प्राईसमध्ये प्रोडक्ट सेल करतात तर डोमेस्टिक मार्केटमध्ये हाय प्राईसमध्ये प्रोडक्ट हे सेल करतात. अशा पद्धतीने मोनोपोलिस्ट हे आपल्याला प्राईस डिस्क्रिमिनेशन्स करताना दिसून येतात. त्यालाच आपण डम्पिंग असं देखील म्हटलं जातं. अशा पद्धतीने वेगवेगळ्या कंडिशन्स आपल्याला दिले आहेत त्याच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येईल की ह्या जर कंडिशन्स आपण फुलफिल करत असू तर आपल्याला ठिकाणी प्राईस डिस्क्रिमिनेशन्स करणं इझिली पॉसिबल असलेलं दिसून येतं. म्हणजेच या कंडिशनच्या माध्यमातून मोनोपोली जे आहेत ते आपल्याला ठिकाणी प्राईस डिस्क्रिमिनेशन्स हे करताना दिसून येतात.